हॅलो एव्हरीवन, एआय स्मार्ट एज्युकेशनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा जो लेक्चर आहे त्यामध्ये आपण MS सेट 2022 ची येणारी एक्झाम आहे त्यासाठी जे प्रीवियस इयरचे जे MCQ असतात ते डिस्कस करणार आहोत. आणि आजचे जे MCQ आहेत ते मी 2020 आणि 2021 या पेपरमधून घेतले आहेत. आणि आजचा जो डिस्कशनचा टॉपिक आहे तो आहे रिसर्च ॲप्टिट्यूड. म्हणजे आजचा जो लेक्चर आहे त्यामध्ये मी रिसर्च ॲप्टिट्यूडचे 2020 आणि 2021 मध्ये जे काही क्वेश्चन्स झाले होते ते सर्व काही डिस्कस केले आहेत विथ द डिटेल एक्सप्लेनेशन. ते हे जे आहे ते खूपच इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत येणाऱ्या एक्झामसाठी. हा लेक्चर पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला माहिती पडेल की कशा टाईपचे क्वेश्चन्स एक्झामला विचारले जातात आणि पुढचे जे कन्सेप्ट आहेत ते रिपीट होतात. ओके. आणि जर समजा तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणारा माझा जो व्हिडिओ असेल तो तुम्हाला सर्वात पहिल्यांदा भेटेल. आणि आजपासून मी रोज जे प्रीवियस इयर पेपर्स जे आहेत ते डिस्कस करणार आहे त्याच्यामधनं MCQ घेऊन. ओके. आणि माझा जो चॅनल आहे त्यावर तुम्हाला एव्हरीडे जे आहे तो फ्री लेक्चर भेटणार आहे. ओके. If a frequency distribution has some extreme score, then appropriate measure of a central tendency will be. तर हा जो क्वेश्चन आहे तो सप्टेंबर 2021 च्या एक्झाम मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला असं विचारलं गेलं होतं की वारंवारता वितरणात काही असल्यास अत्यंत स्कोर नंतर योग्य मध्यवर्ती प्रवृत्तीचे मोजमापन असेल. ज्यासाठी इथे जो पहिला ऑप्शन होता तो होता मीन, सेकंड होता मीडियन, थर्ड होता मोड आणि लास्ट होता रेंज. ओके. तर median as a measure of a central tendency, right? We are always saying that a median is a measure of a central tendency. म्हणजे जे करेक्ट आन्सर होईल ते ऑब्वियसली होईल median. करेक्ट. A median is a middle value of a distribution. जो median जो असतो तो middle value असतो डिस्ट्रीब्युशनचा. when the value are arranged in the ascending or a descending order. ज्यावेळी आपण जे व्हॅल्यू जे असतात ते ascending किंवा descending order मध्ये arrange करतो. The median divide the distribution in a half. Median means the middle term, right? So it is a dividing or a dividing the distribution, whatever distribution we are having. In the distribution with the odd number of observation, the median value is the middle value. The median of a data set is a value that exactly in the middle when it is a order from a lower to the low to the high. In a large data set, it's easier to use the simple formula to figure out the position of a middle value in the distribution. Okay. And the different method can be used to find a median of a data set depending on the whether the total number of a value is a even or a odd. जी काही आपण फॉर्म्युला यूज करतो तो डिपेंड असतो ऑड किंवा इवन नंबर जे आहेत ते दिले गेले आहेत त्यानुसार. ओके. ज्यावेळी लास्ट साइड असतो डेटाचा त्यावेळी आपल्याला इझी पडतं मीडियन फाइंड आउट करायला. एवढंच लक्षात ठेवा, मीडियन म्हणजे जी मिडल व्हॅल्यू असते ती, आणि मीडियनला आपण मेजर ऑफ सेंट्रल टेंडन्सी असे बोलतो. त्यामुळे आन्सर येईल मीडियन. ओके. सो द आन्सर इज ऑप्शन नंबर बी, दॅट इज अ मीडियन. अ रिसर्च पेपर इज बेस्ड ऑन. हा जो क्वेश्चन आहे तो सप्टेंबर 2021 मध्ये विचारला गेला होता. ज्यावेळी जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं जे रिसर्च पेपर असतो तो बेस असतो कुठच्या टाईपच्या डेटावर. ज्यामध्ये जो पहिला ऑप्शन होता तो होता प्रायमरी डेटा, त्यानंतर होता सेकंडरी डेटा, त्यानंतर होता डिस्क्रिप्टिव्ह डेटा, आणि यासाठी तुम्हाला काही कोड दिले गेले होते. ओके. आणि यामधून तुम्हाला जो करेक्ट कोड आहे तो इथे सिलेक्ट करायचा होता. आता प्रायमरी डेटा म्हणजे काय, तर प्रायमरी डेटा म्हणजे रॉ डेटा जो आपण लाईक थ्रू द सर्वे कलेक्ट करतो किंवा एखाद्या क्वेश्चनर आपण सर्क्युलेट करतो आणि त्यानुसार आपण कलेक्ट करतो. आणि सेकंडरी डेटा म्हणजे काय, तर एखाद्या ज्याने ऑलरेडी पब्लिश केला गेला आहे डेटा तो डेटा आपण यूज करतो, स्पेशली फ्रॉम द बुक्स और फ्रॉम द मॅगझिन और फ्रॉम सम वेबसाईट. ओके. दॅट इज कॉल्ड द सेकंडरी डेटा. आणि समजा तुम्ही रिसर्च पेपर ऑलरेडी केला असाल तर तुम्हाला हे माहीतच असेल की प्रायमरी डेटा म्हणजे काय आणि सेकंडरी डेटा म्हणजे काय. हे जे दोन डेटा आहेत ते आपण रिसर्च पेपर मध्ये यूज करतो. सो इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर सी, म्हणजेच 1 आणि 2 प्रायमरी डेटा आणि सेकंडरी डेटा हे जे आहे ते करेक्ट आहे, कारण रिसर्च पेपर याच दोन डेटावर बेस असतो.
मोस्ट असेन्शियल क्वालिटी ऑफ द रिसर्चर इज. या क्वेश्चन मध्ये तुम्हाला असेन्शियल क्वालिटी विचारली गेली आहे रिसर्चरची. आता रिसर्चर म्हणजे कोण, तर जो रिसर्च करतो किंवा रिसर्च पेपर लिहितो किंवा PhD करणार आहे तो. ओके, आणि हा जो क्वेश्चन आहे तो युनिट नंबर 2 मधून आहे, म्हणजे रिसर्च अँड ॲप्टिट्यूड या युनिट मधून आहे. ओके, ज्यासाठी पहिला ऑप्शन दिला आहे तो आहे पंक्च्युअलिटी, सेकंड जो ऑप्शन आहे तो आहे इंटेलिजन्स, थर्ड ऑप्शन आहे जीनियस इंटरेस्ट इन द रिसर्च, आणि लास्ट ऑप्शन आहे मास्टरी ओव्हर द ओन सब्जेक्ट, म्हणजे स्वतःच्या विषयावर एखाद्याला मास्टरी असणे किंवा प्राभुत्य. Okay, the researcher is a someone who conduct the research, that is organized and systematic investigation into the something. Apart from the selection of a topic of the research, the researcher must have a certain quality and complete competence to take a research study. A good researcher must be open-minded and must also adopt the critical way of the thinking. In deep knowledge of the subject with the research in the mind combined with the practical experience in the field are an essential requirement of the research. Hard work, devotion, dedication are the additional input that will enhance the capacity of the thing systematically, collect the information and the data and record them accurately for the easy retrieval when needed. एखादा ज्यावेळी रिसर्च करतो त्यावेळी त्याच्याजवळ ती क्वालिफिकेशन असणं पण खूप गरजेचं आहे. समजा 10वी क्लिअर करून तुम्हाला समजा रिसर्च पेपर लिहायला जायचं आहे, ते पॉसिबल नाही होणार, राईट. रिसर्च करण्यासाठी पण तुम्हाला ते एज्युकेशन किंवा क्वालिफिकेशन तुमच्याजवळ ते डिग्री असणं खूप गरजेचं आहे. तुमची ती थिंकिंग कॅपॅसिटी आहे ती पण असली पाहिजे. एखादा ज्यावेळी रिसर्च करतो त्यावेळी त्याची जी ओपन माइंडेड जी क्वालिटी असते ती त्याच्याजवळ असणं खूप गरजेचं आहे. ओके, आणि त्याचबरोबर त्याला जीनियस इंटरेस्ट असला पाहिजे रिसर्च करण्यामध्ये. समजा एखाद्याला फोर्सफुली आपण रिसर्च करायला लावलो ॲज अ टीचर, समजा मीच एका स्टुडंटला असाइनमेंट दिली आणि त्यामध्ये त्याला सांगितलं की रिसर्च करायचं आहे. येस, तो रिसर्च तर करेल, पण तो रिसर्च जो आहे तो ॲक्युरेट होईल याची गॅरंटी खूपच कमी आहे, कारण त्या मुलाला त्यामध्ये इंटरेस्ट आहे की नाही हेच मला माहीत नाही, राईट. समजा इंटरेस्टच नसेल तर तो रिसर्च चांगला होणार नाही. त्यामुळे जीनियस इंटरेस्ट असणे एखाद्या रिसर्च करताना खूपच इम्पॉर्टंट आहे. ओके, त्यामुळे इथे जे करेक्ट आन्सर होईल या क्वेश्चनसाठी ते होईल जीनियस इंटरेस्ट इन द रिसर्च. इंटेलिजन्स, पंक्च्युअलिटी, मास्टरी ओव्हर द ओन सब्जेक्ट, येस दिस इज रिक्वायर्ड, बट मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज जीनियस इंटरेस्ट इन द रिसर्च. आणि आपल्याला इथे जे मोस्ट अप्रोप्रिएट आन्सर वाटतं तेच लिहायचं आहे. ओके, आणि हा जो पेपर आहे तो 2021चा आहे. जो 2021 टू 2012 हे सगळे पेपर मी इथे सॉल्व्ह करणार आहे. त्यामुळे प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा जर अजून कोणी सबस्क्राईब केलं नाही आहे तर. गुणात्मक संशोधन चिंतनशील टिपाच्या नोंदणी करण्यास असे म्हणतात. इथे जो प्रश्न आहे तो बेसिकली क्वालिटेटिव्ह रिसर्च वरून आहे, आणि हा जो प्रश्न आहे तो युनिट नंबर 2 मधून आहे पेपर 1 साठी. ओके, ज्यासाठी जो पहिला ऑप्शन इथे आहे तो आहे कोडिंग, सेकंड ऑप्शन आहे मेमोइंग, थर्ड ऑप्शन आहे डिकोडिंग, आणि लास्ट ऑप्शन आहे इन्स्ट्रक्टिंग. ओके, तर रेकॉर्डिंग ऑफ रिफ्लेक्टिव्ह नोट्स इन अ क्वालिटेटिव्ह रिसर्च इज कॉल्ड मेमोइंग. आता मेमोइंग म्हणजे काय, तर मेमोइंग जे आहे ते आहे द ऍक्ट ऑफ रेकॉर्डिंग द रिफ्लेक्टिव्ह नोट्स अबाउट व्हॉट अ रिसर्चर इज लर्निंग फ्रॉम द डेटा. इथे जे आपण काय करत आहोत, रेकॉर्ड करत आहोत रिफ्लेक्टिव्ह नोट्स. ओके, कशाबद्दल रेकॉर्ड करत आहोत, तर एखादा जो रिसर्चर आहे तो आपल्या डेटामधून काय लर्न करत आहे ते आपण इथे रेकॉर्ड करत आहोत. ओके, मेमोइंग ऍक्ट ॲज अन एनालिसिस that the researcher record the meaning derived from the data, and there is no rule pretending to memoing. However, each memo should contain the one idea and should be dated and reference or even the diagram. Memos evolve as a research proceed, and memos help the researcher to achieve the analytical distance from the raw data and force the researcher to conceptualize that. Okay, the memos keep the researcher embedded in the empirical reality and contribute to the trustworthiness of qualitative research. So इथे जे करेक्ट आन्सर होईल या क्वेश्चन साठी ते होईल ऑप्शन नंबर
B. Memoing. Okay. A variable academic achievement will be measured on. या प्रश्नामध्ये तुम्हाला विचारलं गेलं आहे जी अकॅडमिक अचिव्हमेंट आहे ती खालील दिलेल्यापैकी कुठच्या ऑप्शन मध्ये आपण मेजर करतो. त्यासाठी जो फर्स्ट ऑप्शन आहे तो आहे नॉमिनल, सेकंड वन आहे इंटरवल, थर्ड आहे रेशियो अँड लास्ट आहे कार्डिनल. अ व्हेरिएबल अकॅडमिक अचिव्हमेंट विल बी मेजर ऑन द ऑर्डिनल. आता ऑर्डिनल स्केल म्हणजे काय तर इफ द कॅटेगरी ऑफ द व्हेरिएबल कॅन बी रँक such as the from the highest to the lowest or from the most to the least or from best to the worst, then the variable is said to be the ordinal. Okay. The ordinal scale is the second level of a measurement that report the ranking and ordering the data without actually establishing the degree of the variation between them. The ordinal level of the measurement is the second of the four measurement scale. So the ordinal indicate the order, the ordinal data, the qualitative data that have a naturally occurring order and the difference between unknown. It can be name, group and also the ranks. तर रँक देण्यासाठी आपण जे आहे ते आहे ऑर्डिनल स्केल जी आहे ती यूज केली जाते ज्याच्यात आपल्याला हायेस्ट टू द लोवेस्ट किंवा बेस्ट टू द वर्स्ट हे माहिती पडतात. त्यामुळे इथे जे करेक्ट आन्सर होईल ते होईल ऑप्शन नंबर डी म्हणजेच ऑर्डिनल स्केल. सॉक्रेटिक्स हॅज गिवन विच मेथड ऑफ डिस्कवरिंग द ट्रूथ. हा जो क्वेश्चन आहे तो 2020च्या एक्झाम मध्ये विचारला गेला होता ज्यामध्ये तुम्हाला विचारलं गेलं होतं सॉक्रेटिक्सने दिलेले आहे कुठचे सत्य शोधण्याची पद्धत. ज्यासाठी तुम्हाला 4 ऑप्शन दिले गेले होते. त्यामध्ये पहिला ऑप्शन असा होता की एक्सपेरिमेंटल, दुसरा होता ऑब्झर्वेशन, तिसरा होता क्रिटिसिझम आणि लास्ट होता डायलॉग. आता या प्रश्नाचं उत्तर देण्याकरता आपल्याला सॉक्रेटिक्स मेथड माहिती असणं खूप गरजेचं आहे. सॉक्रेटिक्स मेथडला आपण अटलांटिक मेथड किंवा सॉक्रेटिक डिबेट मेथड असंही बोललं जातं आणि इट इज अ टाइप ऑफ अ कोऑपरेटिव्ह आर्ग्युमेंट डायलॉग. तर हे लक्षात ठेवा हे जे आहे ते कोऑपरेटिव्ह आर्ग्युमेंट डायलॉग आहे अमॉंग द इंडिव्हिज्युअल. ओके. And this method is based on answering and asking the question to stimulus critical thinking and to think the idea and a basic assumption. Socratic method is a dialogue method. जी Socratic ची method आहे ती dialogue method आहे जी की involve करते discussion where the one participant question and other answer. ओके. ज्यामध्ये जो एक पार्टिसिपंट असतो तो क्वेश्चन करतो आणि जो अपोजिट पर्सन असतो जो दुसरा पर्सन असतो तो त्याला आन्सर करतो. ओके. इट इज अ जनरली यूज इन एक्सपोजिंग द कॉन्ट्राडिक्शन इन द लॉजिक and this method is a name after the famous classical Greek philosopher Socrates. Please remember this. आणि हा जर कन्सेप्ट तुम्हाला माहिती नसेल तर प्लीज हा कन्सेप्ट जाणून घ्या कारण एखाद्या वेळेस याच्यावर प्रश्न जो असतो तो रिपीट होतो. सेम क्वेश्चन रिपीट नाही होणार पण जो कन्सेप्ट आहे तो रिपीट होणार. त्यामुळे कन्सेप्ट अंडरस्टँड करून घ्या जेणेकरून समजा एखादा क्वेश्चन या कन्सेप्टवर आलाच समजा तर तुम्ही तुमचा माइंड जो आहे तो रेडी असेल या क्वेश्चनला आन्सर करण्याकरता. ओके. तर इथे जे करेक्ट आन्सर होईल ते येईल ऑप्शन नंबर डी. डायलॉगचे आहे ते करेक्ट आन्सर आहे इथे. ओके. ज्यामध्ये 2 पार्टिसिपंट असतात एक जो असतो तो क्वेश्चन करतो दुसरा जो असतो तो आन्सर करतो. सो इट इज ऑल अबाउट द डायलॉग्स और कॉन्ट्राडिक्ट्स द पॉइंट. एक्सपेरिमेंटल रिसर्च आर एम टू. हा जो क्वेश्चन आहे तो 2020च्या एक्झाम मध्ये विचारला गेला होता ज्यामध्ये तुम्हाला विचारलं गेलं होतं अबाउट द एक्सपेरिमेंटल रिसर्च. प्रायोगिक संशोधनाचे उद्दिष्ट आहेत ते. ओके. ज्यामध्ये तुम्हाला पहिला ऑप्शन दिला गेला होता एस्टॅब्लिश असोसिएशन बिटवीन द व्हेरिएबल्स, सेकंड ऑप्शन होता डिस्क्राइब व्हेरिएबल्स, थर्ड होता स्टडी द ऍप्लिकेशन ऑफ थिअरी अँड लास्ट होता स्टडी द ट्रेंड ॲनालिसिस. आता या प्रश्नाचं उत्तर देण्याकरता आपल्याला एक्सपेरिमेंटल रिसर्च बद्दल माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता जे टाइप्स ऑफ रिसर्च आहेत ते खूपच इथे इम्पॉर्टंट आहेत या युनिटमध्ये कारण टाइप्स ऑफ रिसर्चवर खूपसे क्वेश्चन जे असतात ते येतात. एखादा क्वेश्चन तर नक्की याच्यावर येतो. त्यामुळे जे टाइप्स आहेत ना ते जरा अंडरस्टँड करून घ्या. आता एक्सपेरिमेंटल मेथड म्हणजे एक्सपेरिमेंटल रिसर्च इज अ research that is conducted with the help of a
scientific approach and use the two side of the variable. हा जो रिसर्च आहे ना तो कंडक्ट केला जातो विथ द हेल्प ऑफ द सायंटिफिक अप्रोच आणि यामध्ये जे आहे ते टू साइड ऑफ व्हेरिएबल यूज केले जातात. द मेन एम ऑफ अ एक्सपेरिमेंटल रिसर्च इज टू ड्रॉ द कॉज अँड इफेक्ट रिलेशनशिप. ओके, ज्यामध्ये आपण जो मेन एम असतो तो असतो टू फाइंड आउट द और टू ड्रॉ द cause and effect relationship between whom? Between the variables. In this type of a research, the researcher manipulate the one variable. जो researcher जो असतो तो manipulate करतो one variable ला dependent variable, okay, while it affect the measure on the second variable. Second variable आता काय होईल? एक समजा independent असतं तर second होईल dependent variable, correct? The main element of a experimental research are a control, manipulation, random selection and a random assignment. Thus, the experimental research are aimed to establish an association between the variables. म्हणजेच इथे या प्रश्नाचे जे करेक्ट आन्सर होईल ते होईल ऑप्शन नंबर ए, राइट? लिमिटेशन लेड डाउन by the researcher are called as. हा जो क्वेश्चन आहे तो 2020 च्या एक्झाम मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं न घेतलेल्या मर्यादा संशोधकाला डॅश असे म्हणतात. यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे ऑब्जेक्टिव्स, सेकंड ऑप्शन आहे डिलिमिटेशन, थर्ड ऑप्शन आहे अझम्पशन आणि लास्ट ऑप्शन आहे हायपोथेसिस. ओके, आता ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय तर ऑब्जेक्टिव्ह इन द रिसर्च इज अ ब्रीफ डिस्क्राइब व्हॉट अ रिसर्चर इज एमिंग टू अचीव. The objective of a research should be achievable in the available time and a research objective should fill up the gap which need to be addressed by the researcher. Basically, जी ऑब्जेक्टिव्ह म्हणजे जो एम, एखादा समजा रिसर्चर पेपर लिहित असेल तर त्याचे मेन एम काय आहे, त्याचा मेन ऑब्जेक्टिव्ह काय आहे तो इथे तो डिस्क्राइब करतो. ओके, म्हणजे ऍट द एंड ऑफ द रिसर्च पेपर जे काही ऑब्जेक्टिव्ह असतील ते तो अचीव करेल. ओके, आता सेकंड आहे तो अझम्पशन. अझम्पशन म्हणजे काय तर an assumption is a unexamined belief of what one think without realizing it. इथे आपण assumption एक prediction हे करतो. Okay, the interference are known as a conclusion are mostly based on the assumption that one has not thought critically. A critical thinker is alert to this assumption as they are sometimes incorrect or mistaken, as one assume is not always the correct. जे assumption आपण predict करतो ते always correct असेल असं नसतं, right? कधी कधी wrong पण होऊ शकतं. Then is a hypothesis. Now what is a hypothesis? Hypothesis म्हणजे एक tentative statement or a expectation which is tested by the researcher. At the end of the research, जो researcher जो असतो तो त्याला टेस्ट करतो. Okay, a research hypothesis involves the relationship between the two variables. याच्यामध्ये आपण two variables रिलेशन बघतो, ज्यामध्ये डिपेंडंट व्हेरिएबल आणि इंडिपेंडंट व्हेरिएबल आपण बघतो. आता जे हायपोथेसिस असतात ते टू टाइपचे असतात, नल हायपोथेसिस अँड अल्टरनेट हायपोथेसिस. अल्टरनेट हायपोथेसिसला आपण रिसर्च हायपोथेसिस असं पण बोलतो. आता उरला पुढचा ऑप्शन तर डिलिमिटेशन. डिलिमिटेशन रिफर टू द बाउंड्रीज ऑफ द रिसर्च स्टडी. कुठचीही गोष्ट करताना एक लिमिट ठेवली जाते, एक बाउंड्री असते, करेक्ट? सो द डिलिमिटेशन मीन्स द बाउंड्रीज ऑफ द रिसर्च स्टडी बेस्ड ऑन द रिसर्चर डिसिजन ऑन व्हॉट टू इन्क्लूड अँड व्हॉट टू एक्सक्लूड. They narrow your study to make it a more manageable and relevant to what you are trying to prove. The delimitations are set so that your goal do not become impossibly large to complete. The example of a delimitation include the objective, research question, variable, theoretical objectives that can have a adopted and a population chosen as a target to study. Delimitation म्हणजे जी बाउंड्री, जितके म्हणजेच मर्यादा, म्हणजे एवढंच आपण त्या पेपरमध्ये इन्क्लूड करू शकतो किंवा हे जे आहे ते एक्सक्लूड करायचं आहे किंवा इन्क्लूड करायचं आहे हे आपण डिसाइड करतो. ओके, सो इथे जे करेक्ट आन्सर आहे या क्वेश्चनचं ते आहे ऑप्शन नंबर बी, डिलिमिटेशन्स. ओके, लिमिटेशन लेड डाउन बाय द रिसर्चर आर कॉल्ड एज द delimitation. Please understand each and every option because you might receive the question on the options. Okay, so hope you are understanding this. If you are not understanding anything, you can comment in the comment box. Okay,
फक्त तुम्ही काय करा, एक कमेंट लिहून पाठवा की तुम्हाला अंडरस्टँड नाही होत आहे, जी शिकवण्याची पद्धत आहे ती थोडी चेंज करा, किंवा काहीतरी इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, जेणेकरून जी शिकवण्याची पद्धत आहे त्यामध्ये मी चेंजेस करेन. ओके, पण कन्फ्युजन कुठलंही ठेवू नका माइंडमध्ये, कारण एक्झाम जी आहे तिला फक्त 1-2 मंथच राहिले आहेत, कारण एक्झाम ही कधीही कंडक्ट होऊ शकते. For any frequency distribution, fifth percentile and dash are the same. हा जो क्वेश्चन आहे तो 2020च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन बद्दल विचारलं गेलं होतं. 50th पर्सेंटाइल अँड व्हॉट आर द सेम. ओके, ज्यामध्ये तुम्हाला पहिला ऑप्शन होता मीन, सेकंड ऑप्शन होता मीडियन, थर्ड ऑप्शन होता क्वार्टाइल डेव्हिएशन अँड लास्ट ऑप्शन होता स्टँडर्ड डेव्हिएशन, जे की ऑप्शन तुम्ही इथे बघू शकता. ओके, सो आता फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन म्हणजे काय, तर फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन जे आहे तो सेट आहे ऑफ द ऑर्गनाइज्ड डेटाचा. ओके, that is used to depict the frequency of the occurrence of each outcome which has a possibility of a repeatable events, and it is used for summarizing the categorical variables. In the above question, for any frequency distribution, the fifth percentile and the median are the same. The median is a positional average and is based on the position of the given observation of the data in the series. So here the median is a positional average and is based on the position of given observation of the data in the series. And the median is a value that divides the data into the two equal part. ओके, जो मीडियनचा असतो तो टोटल जे डिस्ट्रीब्युशन असतो त्याला इक्वल पार्ट मध्ये डिवाइड करतो. द मीडियन इज द फिफ्थ पर्सेंटाइल व्हॅल्यू. द पर्सेंटाइल डिवाइड द डेटा इनटू द 100 इक्वल पार्ट अँड कंटेन द 1 पर्सेंटाइल इन ईच ऑफ 50th percentile divide the data into the 2 equal part and equal to the median. So here the correct answer for this question will be option number B, that is the median. Okay, a researcher uses data of an earlier research paper and publish a new research paper. This is, हा जो क्वेश्चन आहे तो 2020च्या एक्झाम मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं संशोधक पूर्वीचा डेटा वापरतो, शोध निबंधक आणि नवीन प्रकाशित शोध निबंधक हा आहे. यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे एथिकल, सेकंड ऑप्शन आहे अनएथिकल, थर्ड ऑप्शन आहे परमिसिबल अँड लास्ट ऑप्शन आहे प्रॉपर. ओके, रिसर्च एथिक्स म्हणजे जे आहे ते गाइडलाइन्स आहेत दॅट रिसर्च शुड फॉलो while conducting the research. एखादा रिसर्चर ज्यावेळी रिसर्च करतो त्यावेळी त्याला काही रूल्स फॉलो करावे लागतात, गाइडलाइन्स फॉलो करावे लागतात. ओके, सो द रिसर्च एथिक्स हेल्प अँड educate the researcher to follow the ethical standards. The following are the some research ethics, which are the honesty is the one, then is a respect the intellectual property right. A researcher should respect the copyright, patent right and any other intellectual property right, and he should not use the unpublished data without the permission. Okay, and third one is the publish the data responsibly. The researcher should never copy the data and use it as its own any research publication. The researcher cannot use any research paper and publish the same as a new research paper. It might lead to the plagiarism, which is the unethical in a research. Okay, so the answer will be option number B, that is अनएथिकल. समजा अनएथिकलच्या जागेवर प्लेगरिझम आलं असतं तर ते पण करेक्टच असतं. ज्यावेळी एखादा रिसर्चर दुसऱ्या रिसर्चरचा रिसर्च पेपर आपण ओन पब्लिश करतो विदाउट हर परमिशन और विदाउट हिज परमिशन, that time we are saying it's a unethical or we can say the plagiarism, because plagiarism म्हणजे कॉपी करणं. Okay, I hope you understand all the questions, and these questions are really important because it is a previous question. Okay, it gives you the idea of what type of question they will ask in the exam. So please don't ignore this question. Please watch it at least 2-3 times so that you will understand the things better.